चला तर मित्रांनो घेऊन आले तुमच्यासाठी आणखीन एक नवीन जबरदस्त व्हिडिओ। मित्रांनो फायनली iQOOने त्यांचा आणखी एक स्मार्टफोन इंडियामध्ये लॉन्च केला आहे, तो म्हणजे iQOO 7। आज जर का तुम्हाला लक्षात असेल तर iQOOने कम्प्लिटली 1 वर्षापूर्वी iQOO 3 इंडियामध्ये लॉन्च केला होता। आता हा जो iQOO 3 होता याच्यामध्ये आपल्याला खूप जबरदस्त फीचर्स पाहायला मिळत होते आणि खास करून गेमिंग फोकस्ड हा फोन होता। आता गेमिंग फोकस असल्यामुळे हा फोनचा परफॉर्मन्स खूप जबरदस्त पाहायला मिळत होता। आता त्याचप्रमाणे iQOOने त्यांचा आणखी एक फोन इंडियामध्ये लॉन्च केला आहे, तो म्हणजे iQOO 7। आता त्याचप्रमाणे iQOO 7 मध्ये सुद्धा आपल्याला खूप कमाल फीचर्स पाहायला मिळणार आहेत। एक दोन तर अशा गोष्टी आहेत ह्या फोनसोबत जे की आपल्याला यापूर्वी कोणत्याही फोनसोबत पाहायला मिळाल्या नव्हत्या। आता त्या कोणत्या गोष्टी असणार आहेत सगळं व्हिडिओमध्ये सांगणार आहे, माझे फर्स्ट इम्प्रेशन देणार आहे। आपण व्हिडिओमध्ये सगळं पाहणार आहोत, ह्या फोनची फीचर्स काय काय असणार आहेत, इंडियामध्ये प्राइसिंग काय काय असणार आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे। पण व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर का तुम्ही चॅनल नवीन आला असाल आणि आणखी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनवरती नक्की क्लिक करा, लगेच बेल आयकॉन दिसेल त्यावरती क्लिक करा, ऑल करा, म्हणजे तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह टेक व्हिडिओज आमच्या चॅनलवरती मिळत राहतील जसा व्हिडिओ आम्ही अपलोड करू। मित्रांनो सुरुवातीला बोलूयात iQOO 7च्या डिझाईन विषयी, बिल्ड क्वालिटी विषयी। आता जर का तुम्हाला लक्षात असेल तर Realme 7ची जी डिझाईन लँग्वेज होती सेम डिझाईन लँग्वेज आपल्या ह्या फोनसोबत मिळणार आहे, स्पेशली ब्लू कलरमध्ये इतकी जबरदस्त डिझाईन पाहायला मिळणार आहे। या फोनसोबत आपल्याला मेट ग्लास फिनिश पाहायला मिळणार आहे, जेणेकरून ह्या फोनची एकदम बिल्ड क्वालिटी जी असते ती खूप जबरदस्त पाहायला मिळणार आहे। आता ह्या फोनसोबत आपल्याला दोन कलर ऑप्शन पाहायला मिळतात, एक व्हाईट कलरचा आहे आणि एक ब्लू कलरचा ऑप्शन आहे। आता मला स्पेशली ब्लू कलरचा ऑप्शन खूप जास्त आवडला आहे आणि कॅमेरा मॉड्यूलमध्ये सुद्धा आपल्याला खूप जबरदस्त डिझाईन पाहायला मिळणार आहे आणि कॅमेरा मॉड्यूलच्या खाली आपला iQOOची ब्रँडिंग पाहायला मिळते, जी की दिसायला खूप चांगली दिसत आहे। आता ओव्हरऑल ह्या फोनची जी डिझाईन दिली आहे खूप जबरदस्त पाहायला मिळणार आहे आणि नो डाऊट डिझाईन वाईज हा फोन जो आहे तो 5 आउट ऑफ 5 आहे। मला तो खूप हा डिझाईन आवडली, तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट, या फोनसोबत आपल्याला दोन व्हेरियंट्स पाहायला मिळणार आहेत, एक सिंपली iQOO 7 आणि iQOO 7 लेजंड एक ऑप्शन आहे। आता या iQOO 7 लेजंडमध्ये आपल्याला ड्युअल टोन कलर पाहायला मिळणार आहेत, म्हणजे एक रेड आणि व्हाईटची एक स्ट्रिप पाहायला मिळणार आहे, जी की दिसायला खूप जबरदस्त दिसत आहे। मित्रांनो बोलायचं झालं iQOO 7च्या डिस्प्ले विषयी तर आपल्याला खूप कमाल डिस्प्ले पाहायला मिळणार आहे। या फोनसोबत आपल्याला 6.62 इंचचा फुल HD प्लस सुपर ॲमोलेड डिस्प्ले मिळणार आहे 120 हर्ट्जच्या रिफ्रेश रेट सोबत। आता आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट, या फोनसोबत आपल्याला HDR10+ सपोर्ट मिळणार आहे, जेणेकरून ह्या फोनची जी व्ह्यूइंग अँगल्स असणार आहे, जी क्लॅरिटी असणार आहे ती खूप जबरदस्त पाहायला मिळणार आहे। आता या फोनच्या डिस्प्लेमध्ये एक जबरदस्त टेक्नॉलॉजी यूज केली आहे, त्यामुळे ह्या फोनचा जो डिस्प्ले असणार आहे तो खूप जबरदस्त पाहायला मिळणार आहे। आता ती टेक्नॉलॉजी कोणत्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा। मित्रांनो आता बोलूया iQOO 7च्या परफॉर्मन्स विषयी, तर आपला iQOO 7 मध्ये खूप जबरदस्त परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहे। या फोनसोबत आपला Qualcomm Snapdragon 870 प्रोसेसर मिळणार आहे, जे की 5G प्रोसेसर आहे। आता हे जे प्रोसेसर आहे ते गेमिंगसाठी खूप ऑप्टिमाइज केलेलं प्रोसेसर आहे, त्यामुळे ह्या फोनची जी गेमिंग परफॉर्मन्स मिळणार आहे खूप जबरदस्त पाहायला मिळणार आहे। आणि मित्रांनो बॅटरी जर का सांगायचं झालं iQOO 7ची तर आपल्या ह्या फोनसोबत 4400 mAh ची बॅटरी मिळणार आहे। आणि आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट, आपल्या या फोनसोबत 66 वॉटचं फास्ट चार्जर मिळणार आहे। आता हे जे 66 वॉटचं फास्ट चार्जर दिलं आहे, आता हे जे 66 वॉटचं चार्जिंग दिलं आहे, कंपनी असं क्लेम करते की अर्ध्या तासामध्ये म्हणजे 30 मिनिटामध्ये हा फोन फुल्ली चार्ज होतो, जे की खूप चांगली गोष्ट आहे। मित्रांनो आता बोलूयात iQOO 7च्या इंटरेस्टिंग पार्ट विषयी। आता जसं की आपल्या ह्या फोनसोबत Qualcomm Snapdragon 870 प्रोसेसर पाहायला मिळतं, ते 5G प्रोसेसर, त्यामुळे आपला हा फोनचा गेमिंग परफॉर्मन्स तर खूप चांगला पाहायला मिळणार आहे। आता त्यासोबत हा फोनच्या डिस्प्लेमध्ये आपला IDC टेक्नॉलॉजी यूज केली आहे, IDC म्हणजे इंटेलिजंट डिस्प्ले चिप। आता या IDC मध्ये जेव्हा केव्हा तुम्ही गेमिंग खेळाल किंवा कुठलंही हाय ग्राफिक्स जर का काम करत असाल तर यावेळेस हे IDC टेक्नॉलॉजी डिस्प्लेचा परफॉर्मन्स इन्क्रीज करते, जेणेकरून आपल्या ह्या फोनचा जो परफॉर्मन्स असणार आहे किंवा हा फोनचा जो डिस्प्ले परफॉर्मन्स असणार आहे तो खूप जबरदस्त पाहायला मिळतो। आणि स्पेशली जर का तुम्ही पबजीचं एखादा हाय एंडचा गेम खेळत असाल आणि जर का तुमचा गेम 90 हर्ट्जचा सपोर्ट करत असेल तर ही IDC टेक्नॉलॉजी आहे ती अप टू 120 हर्ट्ज पर्यंत ह्या गेमला पुश करते, जेणेकरून हा फोनचा जो परफॉर्मन्स असणार आहे तो खूप चांगला पाहायला मिळतो, डिस्प्ले परफॉर्मन्स खूप चांगला पाहायला मिळतो। मित्रांनो बोलायचं झालं iQOO 7च्या कॅमेराविषयी तर आपल्या या फोन्समध्ये ट्रिपल कॅमेरा मिळत आहे। 48 मेगापिक्सेलचा मेन लेन्स दिला आहे, 13 मेगापिक्सेलचा अल्ट्रा वाईड अँगल लेन्स दिला आहे, प्लस मायक्रो लेन्स ह्या 13 मेगापिक्सेलमध्येच इंटिग्रेट केला आहे, त्यासोबत 2 मेगापिक्सेलचा मोनो लेन्स दिला आहे। आता ह्या फोनचा जो कॅमेरा परफॉर्मन्स असणार आहे तो खूप चांगला पाहायला मिळणार आहे, कारण की यापूर्वी जो iQOO 3 लॉन्च झाला होता त्यामध्ये सुद्धा आपला कॅमेरा परफॉर्मन्स जो होता तो खूप चांगला पाहायला मिळत होता। आता बोलायचं ह्या फोनच्या ओव्हरऑल लुक विषयी तर आपल्या ह्या फोनसोबत एकदम जबरदस्त प्रोसेसर पाहायला मिळणार आहे, IDC टेक्नॉलॉजी मिळत आहे, जी की यापूर्वी कोणत्याही फोनमध्ये यूज केली नाही ते ह्या फोनसोबत मिळणार आहे। आता ओव्हरऑल डिझाईन खूप जबरदस्त दिली आहे, परफॉर्मन्स खूप चांगला पाहायला मिळत आहे। आता कॅमेराही खूप जबरदस्त पाहायला मिळणार आहे ह्या फोनसोबत। आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आता ह्या फोनमध्ये आपला किती चांगले स्पेसिफिकेशन असले तर इंडियामध्ये जर का स्मार्टफोन विकायचा असला तर त्या फोनची जी प्राइसिंग असणार आहे ती खूप महत्त्वाचा फॅक्टर असते। आता ह्या फोनची जी प्राइसिंग असणार आहे ते अराउंड 30 ते 35 हजारच्या दरम्यान असणार आहे। आता जे नॉर्मल व्हेरियंट आहे iQOO 7 नॉर्मल व्हेरियंट त्याची प्राइसिंग आपला अराउंड 30,000च्या आसपास पाहायला मिळणार आहे आणि जो iQOO 7 लेजंड असणार आहे त्याची प्राइसिंग आपला अराउंड 40,000च्या आसपास पाहायला मिळणार आहे। आता ओव्हरऑल हा फोन खूप जबरदस्त आहे। आता फीचर्स ऐकून तुम्हाला हा फोन कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक बटनवरती नक्की क्लिक करा। व्हिडिओ बनायला खूप मेहनत लागते मित्रांनो, त्यामुळे लाईक करायला विसरू नका आणि जर का तुम्ही चॅनल नवीन आला असाल आणि आणखी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनवरती नक्की क्लिक करा,
बेल आयकॉन दिसेल त्यावरती क्लिक करा, ऑल करा. मी तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह टेक व्हिडिओज आमच्या चॅनलवरती मिळत जातील जसा व्हिडिओ आम्ही अपलोड करू. आजच्या स्ट्रीप बस इतकंच मित्रांनो. धन्यवाद.